आता खया खया धाव लवकर जातली नाही तर ती थांब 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 धरशील ना मोठी अगो कसली हा बो खतरनाक थंय मोठी पाण्यात उतरलास म्हणून गावले. पाण्यात उतरले म्हणून गावले मस्तच गावले ना. चल डब्यात होती नाही तर खात एका माका. चला होय चलते. कुर्ली दिसली ती बघतत गावता काय बघतत. गेलेली बरी या मोठी या कुर्ले पगोलेत गावनच नाही सध्या पाणी भरलेला. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो खेकडे पकडू आणि एका वेगळ्या पद्धतीत. कारण सध्या आमच्याकडे बघा पाणी फुल भरा ना आणि जाय त्यामुळे खेकडे त्यांना ऑक्सिजन जास्त मिळणार नाही. त्यामुळे जिथे जिथे सुक्या दिसताला तिथे तिथे ते वरती येऊन राहतात ऑक्सिजनसाठी आणि तेच खेकडे आपल्या आज पकडूचे आहेत. तर चला बघूया आपल्या किती भेटतात. कारण काल आम्ही अशीच नदीत फिराक गेलेलो पगोले टाकूक आणि तेव्हा आमका असे बरेच खेकडे दिसले वरती चालताना. म्हणून आज म्हटलं बघून म्हणूया म्हटलं की जाऊया आणि तसेच पकडूया. आज पगोले नाही टाकायचे, फक्त वरती दिसणारेच खेकडे पकडायचे. तर चला जाऊया आणि बघूया आपल्या किती भेटतात. चला तर कुर्ली दिसली ती बघतत गावता काय बघतत. गेलेली बरी या मोठी या कुर्ले पगोलेत गावनच नाही सध्या पाणी भरलेला ना त्यामुळे ते आता असे वायचवाय श्वास घेऊसाठी वर येतले. पुढे बघूया ना. होय आता असेच शोधूचे. पहिली भवनी झाली आमका, पहिलीच कुर्ली गावली आहे बघा. होय आणि ती पण मोठी आहे. अजून बघतो पुढे गावतात काय. चला चला दिसली या बघूया गावतो. दोन त्यात जातो लव बघूया. जोडा असा जोडा काटे उडी मोठे नाही गेली गावली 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 दांगतात गेली. हां दोनच पण एक ती एक छोटी आहे ती टाकी आहे नाही तुला. मोठी आहे तेवढीच घेतलं. तर आपल्या असे 3 कुर्ले गावले पण आपण एक बारीक टाकून देऊया. हां आणि असे अजून पुढे शोधूया. पकडशील ना कॅमेरो. हां चलशील ना माझ्या पासून. होय चल आता हे टाकते डब्यात टाक. बघितलं ना नाही तर व्हिडिओत करीत बसशील. काय बघू कुर्ले कुर्ले ती बथाई आहे का पण ती छोटी आहे एकदम एवढी आहे. मोठी गावची तरच धरायची. ते ना पाणी खूप तुंबलेला ना त्याच्या बाहेर येणत नाही. बाहेर म्हणजे ते आता वायच वर येतले उन्हा बरोबर मग परत आतमध्ये जाऊन राहतले. आपल्याला आता 2 तर गावले बघूया किती गावतात. ही एक वर दिसता कुर्ली. दिसता एकच डेंगू आहे पण मोठी आहे डायरेक्ट आक्यात. अजून एक आता दाखवतोय चालू ठेव. गेली एक गावली कसली ती गो सपाटी मोठी बढिया पीस बढिया. डब्यात टाकून येते आपण पुढे अजून ना वाईस पुढे चला येऊया. ऐकलं चल डब्यात ठेवून येते. फोन कर. पुढे जाऊन बघतो आता आपल्या अजून काय गावतात काय. ह्या बाजून पुढे चला ह्याच्या खालसून चल म्हणून तुझ्याकडसून मोबाईल घेतलाय. नाही तर मोबाईल खाली असतेले पुढे बघ वर 100%. आता पाणी सुकता ना. चल चल तू कुठले होय तरी गा खाया. आता खया खया
धाव लवकर जातली नाही तर ती थांब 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 धरशील ना मोठी अगो कसली हा बो खतरनाक हा सारखी घे सारखी घे सारखी घे सृष्टीने एक कुर्ली धरल्यान बाबा मोठी धरलोय मी भारी धरलंस हा धरशील ना हातीत होय पुढे आता जाऊ वाट नाही हा पुढे पॅक तर मित्रांनो आपल्या तकडे 2 कुर्ले गावले आणि ह्या जागेत 2 कुर्ले गावले आपण अजून फिरूया पुढे काय गावता काय बघूया तू पुढे येऊ नको इथेच थांब असला तर बोलवते ना तू का चल हे बघू की नाही आता पुढे ही वाट बंद झाली ह्याच्या पुढे नाही जाऊ गावाचा आपल्या थंय मग अशी होडी असून एक गावलेली म्हणून वरच्या बाजू गेलोय त्या बाजूक जाऊ गावा खळता पण तर पाणी असून भिजान जावचा लागताला गावले असते कुर्ले गेल्यार ह्याच्यासून भिजान जाऊ खया तास भिजान जावचा लागताला हिबो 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 पाणी आहे गपचूप ये गपचूप वर वर पोटाखाली घालणे वर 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 लवकर गेली गेली चल घालवलंस आता नाही गेली ती चल एक कुर्ली घालवल्या मोठीशी चांगली होती ना तर गेली ती थांबान राहली काय तुझ्यासाठी चल आता एक कुर्ली नुकसान 5वी कुर्ली होणार असते चल काय रे बाबा कुर्ली धरणारी बरोबर नाही बाय थंय एक कुर्ली या काय गो ती बघ थंय काहीतरी दिसतात अब बघतय जाऊन ही एक कुर्ली आहे ती बघ जोडा जोडा लांबून दिसणार नाही हा, पण खोल असतात बघा गेली का असा गावली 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 हां बरी गावली असं आणि लपण रवली झाडात वडतात अजून दिसतात थोडा थोडा गेली गावली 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 कुर्ले गावली एकाच जागे आणि एक गावणार असती ती गेली ते गावना असते ती घालवलं असं चल पुढे हे चल असं असंच चला ते पडशात चिखलात कया पुढे येऊ गेले गेली गेली कशी
घेतला गेली असतील ना पाणी पायात चावाचा पाण्यात राहिला घेतलेली मस्त गावली हा. पाण्यातली दिसली बरी तुमका आमचा आवाज गेलो होता इथं गत मस्तच गावली हा. मोठे मोठे हा मोठे मोठे ते पण ना हो हे बघ कसले हर डब्यात वचून होय घेऊन या डबल आमा तसं होय त्याच्यातले तरी दाखवा मित्रांनो त्या साईडला गेलाय पण कसले कुर्ले गावले बघाय बघ पण मोठे असं ह्याच्यावर बरेच कुर्ले गावले आपल्या खई किती एका डेंग्यावाली खई मोठी पाण्यात उतरलास म्हणून गावलं पाण्यात उतरले म्हणून गावले मस्तच गावले ना चल डब्यात होती नाही तर खात एका माका चला एवढा मा होय चलते आपण हे डब्यात होते डब्यात ओतून घेऊया आणि ह्या बाजू काय शोधूया माझं चप्पल आधी तकडे ठेवलं मी ठेवलंय का तुम्ही ठेवला कामच झाला ती बथई कुर्ली बघलं म्हणून वतू केलं रे ही खया गावात ना गावात बघते गावली तर गावली नक्की आहे. पाणी आता आकडा गावली हे बघ कसले पळा होते गो जोडा होता वाटता जोडा होता आमचा जोडा तसंच आहे तो जोडा हे बघ नुसताच हा केवढी हा बघ झणझणी म्हणून ते कुर्ले पटकन वाटी म्हणून सांगलं तुका ते हे बघ. तसलं न घाव तर मित्रांनो आज आपल्याक मोठी आहे, वरती मस्त. वरती इलेलेच कुर्ले गावतात आता पुढे बघूया आता आणि काही दिसतात काय चप्पल टाकल्यानंतर पुढे आता त्याला खूप भीती वाटतं मी चप्पल घातलेच नाही तुमचा माझा मी घात हो पण हाणायचा होता आणि पाणी मित्रांकडे गेलो टाकलाच काय काय माहिती बघलेलं फोनवर बोलत राहिलो ना दिसली आहे हो दिसलेली गेली थांबा दवाच बन बघतो जातोय पाली पाण्यातले तसे गावनच नाही पटकन पळतात सुक्यावर असले तर गावतात गेली त्या झाडात होती बोलत राहिलो ना आम्ही ते काय नाही नाही काय चला दुसऱ्या साईड काहीतरी जावं साईडिक जाऊया ते काटे पायात लागतील पायाक त्याच्यात मच्छर बघ काय गाजता ना आता गाजलेलं जोरात पाऊस लागला तर मळबटवा गरम पण भरपूर होता ना त्यामुळे चला वत्तास ना ते ऐक मध्ये किती असतील वर इलेले
फिराक जाणार दिसा खंय ना काठी येताना पटकन पाय देताना गो आता तर फिराक जायचं. टाका डब्यात. बारके कुठले बाजूक काढू गाव होय होते ते छोटे छोटे जोड्यावाले आहेत ना जोड्यावाले ते आता राहा देत. चल आता पुढे जाऊन बघू. मोबाईल तुझ्याकडे निघलं. तर मित्रांनो आपल्याक 8-9 तरी कुर्ले गावले होय. आणि मस्त साईज पण एकदम मोठी आहे. दाखव इथे साईज दाखव इथे बघा ही बघा कसली साईज आहे बघा भारी मस्त आहेत ना. काहीतरी जाऊन आपण अजून थोडा पुढे शोधूया आणि मग घरातच जाऊया डायरेक्ट. आता मळबट धरली आणि आता गाजाक लागला जरा चला पाऊस लागायची शक्यता दिसता. तर पुढे जाऊया. होय. इथं एक गावली जरा मोठी आहे. चप्पल तुटला माझा. तुटला कसा चिखलात चला तिकडे बनिलो कसली हा बघ बरी आहे मोठी. मोठी आहे गो. तुटला त्यामुळे त्याला गावणार आहे. 2 गेले 2 पळाले. जाऊ जाऊ एक गावली बरी आहे ना. वशीन होय ठेव. काढलेली हे गेली चालूच आहे. तुम्ही कुर्ली जरा हां जोडा जोडा आहे बघ. एवढा माका एकच दिसलेली लांबून म्हणून बोलात नाही जास्त. मी म्हटलं मोबाईल बंद हा नाही नाही एवढी मोठी गावली मोबाईल जर बंद ठेवलं तर कसा होईल. चालूच होतो आणि कसली हा साईज मस्त मोठी. अरे आहे ना. पगोलेत काही येणत नाही. पगोलेत काय नाही गावणार ना आपल्या. एक पण बघा गावली लात पगोले नाही केलं होते त्याच्यात गावतात ते बरे. खाल्यान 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 झाल्यान मी पडल्यान. बंद कर. बिळात आहे बिळात. इली होय होय. हा बघ अशी नजर होई नजर. ही बिळाजवळच वर इल्ली पट करून बिळात गेली. त्या बाजूक जाऊ जाऊ बरी आहे मोठी आहे. माराने फिर्या आहेत त्या बाजू. शोधूनच धरूचे होत काय गावते तितके. शोधून हे बघ मोठी आहे ना. होय होय थांबा दिसता बघ एवढे झाले. पडात मोबाईल बुटून मोबाईल टाकू नको मला. डबल हा सोडा मग गेलंय हो ना पट करून. तास धरून जाऊते त्या गावांना नाही. बरी आहे मित्रांनो आमका जेवढे गावले ते सगळी मोठी साईज आणि जोडी जोडी सगळी कपल. दुसरं डबो खाया त्याच्यात आयसा त्याच्यात तरी टाकूया.
आणि कदाळला त्याच्यामुळे दिसत नसतली. कसं बोलत आज तरी त्यात काहीतरी काय खोल नाही आलंय. अजूनही येतं एकला. लय लहान खाऊ गावात घ्या. बारीक खाऊ गावची बरे असतात तसे. पुढे बघूया ना अजून आणि मग जाऊया घरात. तर बरोच वेळ झालो आणि दमाकाव झाला आता. चला चला कुर्ली गावली बघा. धरताना यांनी आपलं कॅमेरा धरल्यान माका वाटला चालू केल्या ना. कॅमेऱ्याचा बटनच दाबल्यान नाही. कॅमेरा चालूच केल्यान नाही. हे बघा आपले मोठी कुर्ली गावली थंय होती. पळणार असती त्यांनीच बघितलेल्या आणि माका वाटलं कॅमेरा चालू केल्यान. कॅमेरा चालूच केल्या नाही. भूक लागली वाटतं. एवढी मस्त कुर्ली धरलंय ते दाखवलंच नाही. जोडा जोडीच सगळी गावली. शिड्डी या केलं ते बघा. दिसली धावतो धावतो धावतो. गेली. पाण्यातली पटकन गावनच नाही. जाऊन दे चल. मित्रांनो हे बघा एवढे कुर्ले आपल्याक बांधावर असे फिरान भेटले. जे वरती इलेले ते ऑक्सिजन घेऊसाठी वरती येतात. कारण आमच्याकडे पाणी आता भरून ठेवलेलं आहे. एकदम भरलेलं आहे नदीत. हे बघा सगळीकडे पाणीच पाणी आहे. त्यामुळे त्यांना ऑक्सिजन घेऊसाठी हेच नाही भेटणार. त्यामुळे ते असे वरती येतात. जिथे जिथे सुकी जागा आहे ना तिकडे तिकडे असे वरती येतात आणि मग ते भेटतात. तर आज आपल्याक मस्त कुर्ले भेटले. तर 2 दिवस मी एकदा फिरा केलं आहे तेव्हा दिसलेले म्हणून म्हटलं आज ताच काम करूया फिरान पकडूचा. तर आता मी सगळे बांधण घेतलं आहे कारण एकमेक खात होते. आणि जाऊया आता घरी. हे बघा ह्या आता मान टाकल्यान दमला. तर आता जाऊया घरी. चला आम्ही काय आज पगोले वगैरे हाणलेलं नाही. त्यामुळे नुसतं फिरानच दमाक झाला. जाऊया ना का अजून शोधूया. जाऊया काय शोधूया आता सांग. शोधूक जागा खूप आहे. एवढी मोठी नदी मरण जाऊया. चल तू आणि शोधूयात म्हणशील.
जाऊया घरात.